कोकणशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री पोपटराव पवार, गाव हिवरे बाजार, जिल्हा अहमदनगर आणि माननीय श्री भास्करराव पेरे, आदर्श गाव पाटोदा, जिल्हा औरंगाबाद। आजच संपर्क साधा 9860 33 54 58 किंवा 82 75 63 24 13 किंवा 9405 46 67 70। रविवार दिनांक 26 फेब्रुवारी 2023 रोजी मराठा समाज हॉल, कुडाळ येथे कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं। नमस्कार, मी योगेश शेट्ये, सरपंच, ग्रामपंचायत केळूस। कोकणशाही न्यूज चॅनलच्या माध्यमातून सिंधुदुर्गमध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांच्यासाठी सरपंच परिषद आयोजित करण्यात आलेली आहे। या सरपंच परिषदेमध्ये पाटोदा गावचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील, त्याचप्रमाणे हिवरे बाजारचे पोपटराव पवार हे मार्गदर्शन करणार आहेत। खरं तर सिंधुदुर्गासाठी हा पहिला असा कार्यक्रम होतोय आणि सिंधुदुर्गातील सगळ्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांना ही एक पर्वणी आहे। माझी सर्व सिंधुदुर्गातील ज्या 431 ग्रामपंचायती आहेत त्या सगळ्या सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना विनंती राहील की अवश्य 26 फेब्रुवारी 2023 रोजी होणाऱ्या सरपंच परिषदेमध्ये आपण सहभागी व्हा आणि त्या ठिकाणी असलेल्या या मान्यवरांचं आपण मार्गदर्शन घ्यावं, जेणेकरून गाव विकासामध्ये काय योगदान द्यावं, कोणत्या प्रकारे काम करावं आणि आपण ज्या उद्देशाने लोकांनी आम्हाला निवडून दिले तो उद्देश कसा साध्य करता येईल यासाठी निश्चित यामध्ये मार्गदर्शन होईल। तरी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती आहे की कोकणशाही न्यूज चॅनलच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबवला जातोय यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं। धन्यवाद कोकणशाही न्यूज चॅनल की आपण या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये अशा प्रकारचं आयोजन करून ही एक आम्हा सर्व लोकप्रतिनिधींसाठी पर्वणी उपलब्ध केली आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा आभार। जय हिंद। ग्रामविकासाचे हात बळकट करण्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। या भव्य दिव्य कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा।